भाकरीसोबत आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ कोणता? म्हणजे जरा झणझणीत, जरा चमचमीत. बरोबर, ठेचा. आज आपण लाल मिरचीचा ठेचा बघणार आहोत. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि सुरू करूया लाल मिरचीचा ठेचा. लाल मिरचीचा ठेचा करण्यासाठी अगोदर आपण घेणार आहोत सुक्या लाल मिरच्या. त्या आपण अगोदर आता मिक्सर पॉटमध्ये घालून घेऊया. इथे मी 1 वाटी लाल मिरच्या घेतल्यात आणि त्याचे देठ सुद्धा काढून घेतलेत. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत 10 ते 12 लसूण पाकळ्या. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत जिरा 1 चमचा घेतला. अगदी सोपी आणि कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता काय करायचंय, फक्त मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचंय. आता एकदा आपण उघडून बघूया. बघा छान बारीक असा झालाय. पण हा जर आपण असाच खाल्ला तर याला ऍक्च्युली लाल खुडा सुद्धा म्हणतात सुक्या मिरचीचा. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घालूया आणि सोबतच इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. आता पुन्हा एकदा आपण फिरवून घेऊया. आता एकदा आपण उघडून बघूया. वा, झाला तर छान आहे. पण अजून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी किंचित घालायचंय. आता एकदा आपण बघून घेऊया. वा, मस्त बारीक झालाय. ठेचा रेडी झालाय. नाही, थोडंसं बाकी आहे. त्यासाठी मी पॅन घेते. अगोदर गॅस ऑन करूया. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. अगदी 1-2 चमचे. तेल आता छान गरम झालंय. त्यामध्ये अगदी थोडी राई घालूया आणि सोबतच जो आपण पेस्ट केली आहे लाल मिरच्यांची ती घालणार आहोत. हे सगळं करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ना ती लोच ठेवायची आहे, जेणेकरून आपली जी पेस्ट आहे ना ती जळणार नाही. आता एकदा याला छान मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता आपल्याला हा जो ठेचा आहे तो भाजायचा काय, कारण आपण ज्या मिरच्या घेतल्यात ना त्या कच्च्या होत्या आणि त्याचा कच्चापणा निघून जाण्यासाठी आणि जास्त काळ टिकण्यासाठी आपल्याला याला तेलामध्ये जरा फ्राय करून घ्यायचंय. आणि हो, थोडी चव सुद्धा मस्त येते. आता आपण यामध्ये थोडी हळद घालूया. अगदी किंचित घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. हळदी तर आपली घालून झाली आहे. यामध्ये कढीपत्ता सुद्धा जातो आणि कढीपत्ता अजिबात ऑप्शनल नाहीये, तो मी विसरली आहे. पण तुम्ही नक्की घाला. तसा कढीपत्त्याशिवाय सुद्धा चांगलाच लागेल याची गॅरंटी आहे, पण घाला. आपला ठेचा आता मस्त भाजून झालाय. मी गॅस सुद्धा बंद केलाय. ठेचा भाजून झालाय हे कसं ओळखायचं, तर आपल्या पॅन मध्ये जर ठेचा चिपकत नाहीये याचा अर्थ आपला ठेचा जो आहे तो छान भाजून झाला. आणि अजून एक गोष्ट, जर आपण ओल्या मिरचीचा जर ठेचा बनवला ना तर तो ठेचा जास्त टिकत नाही आणि सुक्या मिरचीचा ठेचा हा आरामात 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छानपैकी राहू शकतो. तर आता आपण हे काढून घेऊया. इथे मी ठेचा दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतला. जरा चव बघूया आपण कशी झाली आहे. सिरियसली इतका झणझणीत झाला आणि मस्त झालाय. अगदी भारी. कोल्हापूर लँग्वेज मध्ये म्हणायचं झालं तर एकदम भारी झालाय. तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा. आणि हो, हा ठेचा भाजताना ना इकडे जेवढे कॅमेरामन होते ना त्यांना सगळ्यांना ठसका लागला. तसा ठसका जर तुमच्या घरातल्या लोकांना लागला तर याचा अर्थ समजा तुमचा ठेचा अगदी परफेक्ट झालाय. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.